गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आपण लास्ट लेक्चरला जो फर्स्ट चॅप्टर होता त्याचा शेवटचा पॉईंट आपण या ठिकाणी बघितलेला, ज्यामध्ये आपण डिफेन्स कसं करायचं, नेटवर्क किंवा अटॅकचं डिफेन्स कसं करायचं ह्या गोष्टी त्यामध्ये बघितलेल्या. तर त्या ठिकाणी आपलं फर्स्ट युनिट संपलेला. फर्स्ट युनिटमध्ये आपण इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ओव्हरव्ह्यू त्याबद्दल बघितलं, त्यामध्ये इम्पॉर्टन्स ऑफ इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ऑर इन्फॉर्मेशन प्रोटेक्शन, नंतर हाव इव्होल्युशन ऑफ द इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ते बघितलेलं. त्यानंतर होतं नेक्स्ट पॉईंट जो होता तो जस्टिफाईड सिक्युरिटी इन्व्हेस्टमेंट, सिक्युरिटी मेथडॉलॉजी, त्यानंतर हाऊ टू बिल्ड सिक्युरिटी प्रोग्राम. त्यामध्ये वेगवेगळे सिक्युरिटी प्रोग्राम बघितले की कसं सिक्युरिटी बिल्ड करताना तर ते कोणते कोणते पॉईंट्स लक्षात घेतले पाहिजे. त्यानंतर द इम्पॉसिबल जॉब, नंतर विकेस्ट लिंक कुठली असते, स्ट्रॅटेजी आणि टॅक्टिक्स काय आहेत, द बिझनेस प्रोसेसेस अँड टेक्निकल कंट्रोल. त्यानंतर रिस्क अनालिसिस काय आहे हे सगळं बघितलेलं आहे. त्याच्यानंतर थ्रेटची डेफिनेशन त्यामध्ये बघितलेली आणि टाईप्स ऑफ अटॅक्समध्ये व्हायरस, वर्म्स, मायसिस कोड्स, ट्रोजन्स. मायसिस कोड तर मायसिस कोडमध्ये व्हायरस, वर्म्स अँड ट्रोजन्स, या तिन्ही वेगळ्या कन्सेप्ट आहेत. ठीक आहे, त्या एक आपण आता त्या बघितल्या की त्याच्यानंतर रिस्क अनालिसिस, सिक्युरिटी डिझाईन प्रिन्सिपल्स, त्याच्यामध्ये CI ट्रायड मॉडेल अटेंडन्स टाका सगळ्यांनी. CI ट्रायड मॉडेलमध्ये डिफेन्स मॉडेल्स, कोणते दोन डिफेन्स मॉडेल मेनली आपण बघितलेलं. त्यानंतर झोन ऑफ ट्रस्ट हे काय ते बघितलेलं. द बेस्ट प्रॅक्टिसेस फॉर नेटवर्क डिफेन्स हा पॉईंट आपण शेवटचा त्या ठिकाणी बघितलेला. हे पॉईंट्स मी PDF टाकली ते तुम्ही रीड केला असेल असं मी समजतो. समजलं असेल कुठलं पॉईंट तर नंतर विचारा. हा जो होता आपला तो होता फर्स्ट युनिट, ज्यामध्ये मी तुम्हाला टेक्मॅक्सचे एक नोट्स टाकले असेल तर टाकेन मी. टेक्मॅक्सचं तुम्ही एक प्रेफर करा, हे पण जे पाठवलं ते पण प्रेफर करा. ठीक आहे, जास्तीत जास्त रीड करा. पॉईंटच्या कन्सेप्ट जास्तीत जास्त रीड करा, म्हणजे थेरॉटिकल आहे त्याच्यामुळे जास्त वाचलं तर तुम्हाला काय होईल त्या ठिकाणी जास्त लिहिता येईल. त्यानंतरचा जो सेकंड युनिट आहे, सेकंड चॅप्टर आहे, दॅट इज ऑथेंटिकेशन. दॅट इज युनिट सेकंड. सो ऑथेंटिकेशन म्हणजे काय आणि ह्यामध्ये कुठले कुठले पॉईंट्स बघायचे आहेत ते आपण वन बाय वन स्टार्ट करूया. सो ऑथेंटिकेशन आणि ऑथरायझेशन ह्या दोन गोष्टी आणि त्या का गरजेच्या आहेत ह्या आपण सगळ्या गोष्टी ह्यामध्ये बघणार आहोत. सो पहिला आहे, स्टार्ट करूया की ऑथेंटिकेशन म्हणजे काय. सो व्हॉट इज ऑथेंटिकेशन? So authentication is a mechanism that determines the user identity before revealing the sensitive information. Authentication काय आहे? एक आयडेंटिटी आहे जी काय करता, तुम्ही कुठली पण एखादी इन्फॉर्मेशन रिव्हील करता त्यावेळेला तुमचं ती आयडेंटिटी काय केली ते शो केली जाते. दॅट इज नोन ॲज द ऑथेंटिकेशन. सो ऑथेंटिकेशन आपण कुठे कुठे यूज करतो? So it is very crucial for the system or interface where the user priority is to protect the confidential information. In the process, the user makes the provable claim about the individual property or individual identity or entity's identity. त्या ठिकाणी ऑथेंटिकेशन काय इम्पॉर्टंट आहे तर ऑथेंटिकेशन मध्ये आपण काय करतो तर एक आपलं युजरची किंवा आपली फॉर एक्झाम्पल एखादी इन्फॉर्मेशन आपण सिक्युरिटी किंवा एखादी इन्फॉर्मेशन आपल्याला प्रोटेक्ट करायची असेल तर मोस्टली आपण काय करतो त्या ठिकाणी ऑथेंटिकेशन हे यूज करत असतो. सो जेणेकरून आपल्याला एक लेवलची सिक्युरिटी काय होते त्यामध्ये ॲड होत असते. सो इट इज प्रायोरिटी टू प्रोटेक्ट अवर कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन. ही आपली प्रायोरिटी आहे की आपली कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन किंवा कुठलीही कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन काय करणं, सिक्युअर करून ठेवणं. सो ते आपण ऑथेंटिकेशनमधून काय करत असतो. So the credentials or claim could be username, password, fingerprint, etc. The authentication and non-repudiation kind of issue are handled in the application layer. The inefficient authentication mechanism could significantly affect the availability of the services. ह्या ठिकाणी ऑथेंटिकेशन मध्ये कुठले कुठले क्रेडेन्शियल्स येतात की वेगवेगळे आहेत गोष्टी की ज्यामध्ये तुम्ही ऑथेंटिकेशन कसंही देता की एखाद्या वेळी पासवर्ड देत असाल किंवा त्यानंतर युजरने पासवर्ड असतील, त्यानंतर फिंगरप्रिंट असेल. ठीक आहे, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑथेंटिकेशनमध्ये येतात की जो त्या ठिकाणी ॲक्सेस करतोय किंवा जो एखादी इन्फॉर्मेशन ॲक्सेस करतोय तो माणूस ऑथेंटिकेट आहे की नाही. ऑथेंटिकेट म्हणजे तोच ऑथराईज आहे की नाही. ठीक, ऑथराईज एक वेगळी टर्म आहे, ऑथेंटिकेशन एक वेगळी टर्म आहे. की ते काय करतं त्या ठिकाणी एक आयडेंटिटी सारखं ते काय करतं त्या ठिकाणी वर्क करतं की
त्या ठिकाणी त्याला ॲक्सेस देता येईल किंवा त्या ठिकाणी त्याला इन्फॉर्मेशन ॲक्सेस करता येईल. जसं की आपण लॉगिन आय डी पासवर्ड टाकतो. सो तसं आहे, फिंगरप्रिंट करतो, फिंगरप्रिंट स्कॅन करतो. सो ह्या सगळ्या गोष्टी ऑथेंटिकेशनमध्ये ज्या की ॲप्लिकेशन लेअरमध्ये येतात. ठीक आहे, ॲप्लिकेशन लेअर तुम्हाला माहिती असेल, OSIचं लेअर आहे त्यामध्ये किंवा TCP/IP लेअर आहे. तसं ॲप्लिकेशन लेअर म्हणजे ॲप्लिकेशन लेवलवरती काय करतात, काम करत असतात थोडक्यात. तर मेनली काय लक्षात ठेवायचं की कुठल्या क्रेडेन्शियल्स आहेत ज्यामध्ये पासवर्ड, युजर नेम, फिंगरप्रिंट आणि ऑथेंटिकेशन का गरजेचं आहे. इट इज यूज टू आयडेंटिफाय द user or identify before revealing the sensitive information. ओके, एखादी सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आपल्याला रिव्हील करायची असेल त्याच्या अगोदर आयडेंटिफाय करण्यासाठी ऑथेंटिकेशन यूज केलं जातं. So that is a term authentication. For example, they given here, there is sender A sending an electronic document to receiver B over the internet. How does the system will identify that the sender A has sent a message dedicated to receiver B? An intruder C may intercept, modify and replay the document in order to trick or steal the information. This type of attack is called fabrication. आता ह्यामध्ये सेंडर ए जो आहे तो सेंडर ए सेंडर बीला काय करतोय, त्या ठिकाणी एखादी इन्फॉर्मेशन सेंड करतोय. तर त्यावेळी सेंडर एने जी इन्फॉर्मेशन पाठवली ती करेक्टच असेल किंवा करेक्टच ती इन्फॉर्मेशन जाईल असं नाही. एखादा जो म्हणजे सी असेल की दॅट इज अ इंट्रुडर किंवा इंटरसेप्ट, एखादा थर्ड पर्सन त्यामध्ये करू शकतो त्या कम्युनिकेशनमध्ये, आणि तो मेसेज काय करू शकतो, मॉडिफाय करून काय करू शकतो, सेंड करू शकतो. बरोबर आहे. क्रिप्टोग्राफीमध्ये ही टर्म तुम्ही बघत असाल. ओके, फॉर एक्झाम्पल आपण इथे की एखादा मेसेज तुम्ही सेंड करताय, तो मेसेज दुसऱ्याला सेंड करता आणि तो मेसेज सेम न जाता काहीतरी त्यामध्ये चेंज होऊन त्या ठिकाणी गेलेला आहे. ठीक आहे, तर असं व्हायला नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला ऑथेंटिकेशन गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये जी ही टर्म आहे त्याला फॅब्रिकेशन असं बोलतात. ह्या ठिकाणी फॅब्रिकेशन असं त्या ठिकाणी त्यांनी बोललेलं आहे. सो in the given situation, authentication mechanism ensures two things. ह्या सिच्युएशनमध्ये ऑथेंटिकेशन दोन गोष्टी करतात. इट इन्शुअर्स दॅट द सेंडर अँड रिसिव्हर रायटर्स पीपल, सेंडर अँड रिसिव्हर जे ते राईट पीपल आहेत, इट्स नोन ॲज अ डेटा ओरिजिन ऑथेंटिकेशन. अँड सेकंडली इट इन्शुअर्स दॅट the security of the established connection between the sender and receiver with the help of secret session key, so that it could not be inferred, and it is known as a peer entity authentication. ठीक आहे, की दोन गोष्टी यामध्ये होतात ऑथेंटिकेशनमध्ये. की पहिली गोष्ट म्हणजे सेंडर आणि रिसिव्हर हे दोन्ही ऑथेंटिकेट आहेत की नाही, की जर मी एखादा मेसेज दुसऱ्याला पाठवतो तर दुसऱ्यालाच जातोय की आणखी कोणा भलतीकडेच जातोय. हे एक झालं की दोन्ही राईट पीपल आहेत, त्यानंतर ते चेक केलं जातं. आणि दुसरं म्हणजे त्यामध्ये की डेटा जो सेंड झालाय तो एक सेशन की असते. त्या सिक्रेट सेशन कीने काय केलं जातं त्या ठिकाणी तो बघितला जातो किंवा त्या ठिकाणी एक सिक्युरिटी लेवल दिली जाते की दोघांच्या मध्ये की दिली जाते आणि ती की काय केली जाते त्या ठिकाणी पीअर एंटिटी ऑथेंटिकेशनसाठी वापरलं जातं. जसं की पब्लिक की प्रायव्हेट की तुम्हाला माहिती असेल क्रिप्टोग्राफीमध्ये. ठीक आहे, ती टर्म आपण पुढे बघणारच आहोत. क्रिप्टोग्राफी म्हणजे काय, त्यामध्ये तुमचं प्लेन टेक्स्ट काय आहे, सायफर टेक्स्ट काय आहे, आणि त्यानंतर त्यामध्ये पब्लिक की काय आहे टर्म, प्रायव्हेट की काय आहे. तो अशा काही असतात गोष्टी की ज्यामुळे ऑथेंटिकेट आपल्याला काय करतं करणं इझी जातं. So that is a example, or that is a things which are beneficiable for the because of the authentication. ठीक आहे. सो ह्या दोन गोष्टी बद्दल ऑथेंटिकेशनचं हे इंट्रोडक्शन होतं. त्यानंतर बघायचं की टाइप्स ऑफ ऑथेंटिकेशन मेथड, कुठले कुठले टाइप्स आहेत ऑथेंटिकेशन मेथडच्या, ज्यामध्ये दिलेले आहेत वेगवेगळ्या टाइप्स दिलेले आहेत ते आपण बघणारच आहोत. त्याच्या अगोदर इंट्रोडक्शन दिलं आहे की देअर आर ट्रॅडिशनल ऑथेंटिकेशन डिपेंड्स ऑन द यूज ऑफ पासवर्ड फाईल in which user ID is stored together with hashes of the password associated with each user. With logging in and password submitted by the user is hash and compared to the value in password file. If the two hashes match, the user authenticates. म्हणजे पहिल्यांदा अगदी सुरुवातीला की लॉगिन आय डी पासवर्ड, म्हणजे आता पण मोस्ट ऑफ द टाइम ते वापरलं जातं की लॉगिन आय डी पासवर्ड वापरलं जायचं. त्या लॉगिन आय डी पासवर्डमध्ये जी फाईल होती, पासवर्डची फाईल होती ती हॅशच्या म्हणजे कोडिंगमध्ये डिपेंड असायची की कुणाला बघता नाही यायचं. जर जी स्टोअर हॅश फाईल आहे, जे स्टोअर असेल ती फाईल, आणि तुम्ही जे एंटर केलेलं हॅश फाईल जे असेल त्याचं काही कोड असेल तो मॅच झाला की काय व्हायचं, ते ऑथेंटिकेशन सक्सेसफुल व्हायचं. जसं की लॉग इन आय डी पासवर्ड मॅच झाले तर आपण ऑथेंटिकेट होतो. ठीक आहे, तसंच काहीच आहे.
त्यानंतर धिस अप्रोच टू ऑथेंटिकेशन हॅज सेव्हरल ड्रॉबॅक्स. ह्यामध्ये वेगवेगळे ड्रॉबॅक्स होते की पर्टिक्युलरली फॉर रिसोर्सेस डिप्लॉय अक्रॉस different system. For one thing, attacker who are able to access the password file or system can brute force attacks against the hash password to extract the password. For another, this approach would require multiple authentications for modern applications that access resources across multiple systems. याचे दोन किंवा काही ड्रॉबॅक्स होते, ज्यामध्ये पहिला होता तो म्हणजे क्रॅक करू शकतो कोणीही, ठीक आहे, की हॅश फाईल किंवा तो ज्या ठिकाणी स्टोअर आहे तो पासवर्ड त्या ठिकाणी कोणी क्रॅक करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला मल्टिपल लॉग इन्स पाहिजे असतील किंवा मल्टिपल सिस्टीमवरती मल्टिपल लॉग इन्स पाहिजे असतील तर तुम्हाला मल्टिपल ऑथेंटिकेशन्स ठेवणं गरजेचं आहे. सो ह्या दोन गोष्टी होत्या की जुन्या ऑथेंटिकेशन मेथडमध्ये. त्यानंतर होतं पासवर्ड बेस्ड ऑथेंटिकेशन विकनेस कॅन बी ॲड्रेस टू सम एक्सटेंट विथ स्मार्टर युजर नेम अँड पासवर्ड रूल लाईक minimum length stipulations for complexities such as including capitals and symbols. However, the password based authentications and knowledge based authentications are more vulnerable than systems that require multiple independent methods. ह्यामध्ये वेगवेगळ्या मेथड्स त्यांनी ऍड केलेल्या की पासवर्ड बेस्ड ऑथेंटिकेशन मध्ये विकनेस होता. त्यामध्ये आणखीन ऍड केले म्हणजेच काय की त्या ठिकाणी पण पासवर्डला तुम्ही जसं की बघता की स्ट्रॉंग पासवर्ड ठेवणं, म्हणजे यामध्ये कॅपिटल लेटर असेल, कॅरेक्टर्स असतील, वेगवेगळे सिम्बॉल्स असतील, नंबर्स असतील, ठीक आहे, म्हणजे जेणेकरून क्रिटिकल पासवर्ड व्हावा यासाठी, जेणेकरून कोणी क्रॅक करत असेल तर तो क्रॅक करायला त्या ठिकाणी त्याला सोपं जाणार नाही, त्या ठिकाणी कठीण जाईल आणि टाईम लागेल, ठीक आहे. सो जेवढा स्ट्रॉंग पासवर्ड तेवढा पासवर्ड क्रॅक करण्याला काय लागतो, टाईम लागतो. तर ह्यासाठी स्ट्रॉंग पासवर्ड ठेवणं गरजेचं आहे. दॅट इज वन थिंग. Second one, there is a various methods or types of authentication methods they given here. So password किंवा ऑथेंटिकेशनचे ज्या मेथड्स होत्या त्यामध्ये लॉग इन आय डी पासवर्ड त्याच्याबद्दलच आपण बघितलं की ऑथेंटिकेशन काय आणि ऑथेंटिकेशनचा जो आपण आय डी पासवर्ड जो असं बघत आलेलो आहे की जुनी मेथड होती पासवर्डची, ठीक आहे. त्यानंतर आणखीन ॲडव्हान्स लेवल आहे, लॉग इन आय डी पासवर्ड आहे मोस्ट ऑफ द टाइम त्या आता सध्याला बऱ्याच ठिकाणी ते वापरलं जातं, नाही असं नाही. पण जर हाय लेवलची सिक्युरिटी असेल तर तुम्हाला कुठल्या कुठल्या त्या ठिकाणी ऑथेंटिकेशन मेथड्स आहेत त्या तुम्ही यूज करू शकता जेणेकरून तुमची सिस्टम सिक्युअर राहील, त्या आपल्याला आता बघायचे आहे. की ज्यामध्ये टाइप्स ऑफ ऑथेंटिकेशन मेथड, देर आर 8 types they given here authentication method. So first is two factor authentication, second is multi factor authentication, third is one time password, fourth is three factor authentication, fifth is biometrics, six mobile authentication, seven continuous authentication, and eight one API authentication. So all these types are there. आपण एक वन बाय वन जे टाइप्स आहेत ते आपण इथे बघूया की कुठल्या कुठल्या टाइप्स आहेत. तर पहिला होता आपल्या इथे टू फॅक्टर ऑथेंटिकेशन. तर टू फॅक्टर ऑथेंटिकेशनमध्ये इट ॲड्स अन एक्स्ट्रा लेअर ऑफ प्रोटेक्शन टू द प्रोसेस ऑफ ऑथेंटिकेशन. 2FA requires, that is two factor authentication requires that user provides second authentication factor in addition to the password. 2FA system often require the user to enter verification code received via text message or the pre-registered mobile number or a code generated by an authentication application. या ठिकाणी टू फॅक्टर ऑथेंटिकेशनमध्ये पहिलं म्हणजे युजरला एक म्हणजे काय त्याचा युजर नेम आय डी हा जो की युनिक असणार आहे तो टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर सेकंड ऑथेंटिकेशन म्हणजे सेकंड जो फॅक्टर आहे तो फॅक्टर का बोललेला आहे, तो जो त्यामध्ये सेकंड फॅक्टर आहे तो आहे त्याच्यामध्ये त्याला पासवर्ड टाकणं गरजेचं आहे. पासवर्ड टाकल्यानंतर आणखीन पण त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत की जसं की व्हेरीफाय केलं जातं थ्रू द कोड. त्यानंतर मोबाईलला टेक्स्ट मेसेज असेल त्याच्यावरून केलं जातं किंवा वन टाइम पासवर्ड असतात. सो रजिस्टर मोबाईलवरती जो काही कोड येईल त्याच्यावरनं ते काय केलं जातं ऑथेंटिकेशन बघितलं. दॅट इज अ टू फॅक्टर ऑथेंटिकेशन. देअर इज टू फॅक्टर्स, दॅट इज फर्स्ट युजर नेम पासवर्ड इज बी देअर अँड सेकंड वन बी व्हेरिफिकेशन, ठीक आहे, वाया कोड और मोबाईल फोन्स. त्यानंतर मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशनमध्ये काय आहे तर मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशनमध्ये मल्टिपल फॅक्टर्स ऑथेंटिकेट रिक्वायर्स युजर टू ऑथेंटिकेट विथ मोर दॅन वन ऑथेंटिकेशन फॅक्टर including biometric factor like fingerprint, facial recognition, or a possession factor like security key, token, like this. तर मल्टीफॅक्टरमध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात की आणखीन एक लेवल त्यामध्ये ॲड झालेली आहे ती म्हणजे जसं की लॉग इन आय डी पासवर्ड आहेच पण त्यानंतर फिंगरप्रिंट स्कॅनर असतील, फेस रेकग्नेशन असेल, त्यानंतर सिक्युरिटी की असेल, ठीक आहे. त्यानंतर जसं की गुगलला माहिती असेल तुम्हाला जीमेलला असतं की मोबाईलला तुमच्या सिक्युरिटी की असेल, गुगलचा जो काय आय डी असेल मोबाईलचा सिक्युरिटी की असेल तो तुम्हाला टाकायला लागतो. त्यानंतर
वेगवेगळे टोकन्स असतील, काही असतील जे ऑथेंटिकेट ॲपवरती असतील. सो त्यामध्ये मल्टिपल फॅक्टर, एक दोन लेअर त्या ठिकाणी आणखीन वाढलेले आहे. त्यानंतर आणखीन एक आहे ते 3 फॅक्टर ऑथेंटिकेशन. ह्याच्यामध्ये इट इज द टाईप ऑफ MFA दॅट युजेस 3 ऑथेंटिकेशन फॅक्टर, युजली नॉलेज फॅक्टर combined with position factor, security token and inheritance factor, that is biometric. आता 3 फॅक्टर आणि मल्टी फॅक्टर नियर अबाउट सेम. मल्टी फॅक्टर मध्ये बऱ्याचशा लेयर्स असू शकतात, ठीक आहे. त्यानंतर 3 फॅक्टर मध्ये की 3 गोष्टी, म्हणजे पासवर्ड तुमचा एक गोष्ट, त्यानंतर सिक्युरिटी टोकन ही दुसरा गोष्ट, आणि थर्ड वन इज बायोमेट्रिक, ठीक आहे. त्याचं 3 फॅक्टर, 2 फॅक्टर बघितलं, 3 फॅक्टर बघितलं, मल्टी फॅक्टर बघितलं आपण. ह्याच्यामध्ये काय फक्त फरक आहे की लेयर 1 बाय 1 काय होत असते, त्या ठिकाणी कमी जास्त होत असते त्यांच्या ऑथेंटिकेशन मेथडनुसार. पण मोस्ट ऑफ द आता ज्या मल्टी फॅक्टर सगळेजण यूज करत असतात की जास्तीत जास्त सिक्युरिटी देण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, कधीतरी तुम्ही जीमेलचं लॉग इन करा किंवा जीमेलचं लॉग इन करून बघा चुकीचं किंवा रॉंग पासवर्ड वगैरे टाकून, की त्या ठिकाणी कसं ऑथेंटिकेट केलं जातं, वेगवेगळ्या मेथड्स कोणत्या कोणत्या त्यांनी यूज केलेल्या आहेत, ठीक आहे. तर त्यामध्ये फिंगरप्रिंट आणि फेशियल रेकग्निशन नाही आहे, पण फिंगरप्रिंट आणि फेशियल रेकग्निशन तुमचं मोबाईल डिव्हाइसला वगैरे त्या ठिकाणी असतं. त्यानंतर आहे वन टाइम पासवर्ड. सो वन टाइम पासवर्ड इज ऑटोमॅटिकली जनरेटेड न्यूमेरिक अँड अल्फा न्यूमेरिक स्ट्रिंग ऑफ अ कॅरेक्टर्स दॅट ऑथेंटिकेट अ युजर. वन टाइम पासवर्ड सगळ्यांना माहिती आहे की त्यामध्ये नंबर्स असू शकतात, स्ट्रिंग असू शकतात, ठीक आहे, कॅरेक्टर्स असू शकतात. सो टू ऑथेंटिकेट द युजर, युजरला ऑथेंटिकेट आहे की नाही युजर ते बघण्यासाठी आपण त्या ठिकाणी वन टाइम पासवर्ड यूज करत असतो. त्याला वन टाइम पासवर्ड का बोलतात? सो धिस पासवर्ड इज ओनली व्हॅलिड फॉर लॉग इन सेशन ऑर ट्रान्झॅक्शन. सो अँड इट युजली यूज फॉर न्यू युजर, फॉर युजर हू लॉस्ट देअर पासवर्ड अँड आर गिवन वन टाइम पासवर्ड टू लॉग इन टू चेंज देअर न्यू पासवर्ड. हे जास्तीत जास्त एक टाइमच आपण यूज करू शकतो, ठीक आहे. ॲट अ टाइम एकदाच तुम्ही यूज करू शकतो. मोस्ट ऑफ द ट्रान्झॅक्शन्स असतात की ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स, त्यावेळी आपण वन टाइम पासवर्ड यूज करतो, किंवा लॉग इन सेशन मध्ये एका वेळी जर पासवर्ड तुम्ही विसरला असेल तर फॉरगेट पासवर्ड करण्यासाठी वन टाइम पासवर्ड यूज केला जातो, जेणेकरून त्याला पासवर्ड चेंज करता येईल. जे की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पण मोस्ट ऑफ द टाइम केला असेल वन टाइम पासवर्ड. OTP आपल्या मोबाईलला वगैरे येतो, ठीक आहे, ज्यामध्ये तुम्ही एखाद्या वेळी सोशल मीडिया अकाउंट फॉरवर्ड करत असाल किंवा ऑनलाईन कुठले पैसे पाठवत असाल तर त्यावेळी वन टाइम पासवर्ड हा यूज केला जातो. त्यानंतर बायोमेट्रिक्स. सगळ्यांना माहिती आहे की व्हाईल सम ऑथेंटिकेशन सिस्टम can depend solely on biometric identifications. Biometrics are usually used as a second or third authentication factor. The more common types of biometric authentication available include fingerprint scan, facial or retina scan, or voice recognition. तर बायोमेट्रिक्समध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत की एक ही जी बायोमेट्रिक आहे ती थर्ड फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणून यूज केलं जातं, ज्यामध्ये आपण आता बघितलं वेरियस फॅक्टर, ज्यामध्ये पहिला बघितलं पासवर्ड होतं, त्यानंतर सिक्युरिटी की असते, ठीक आहे, सेकंड, आणि त्यानंतर बायोमेट्रिक इज द थर्ड वन. सो बायोमेट्रिकमध्ये वेगवेगळे गोष्टी आहेत, जसं की ज्यामध्ये फिंगरप्रिंट स्कॅन आहे, त्यानंतर फेशियल रेकग्निशन आहे, रेटिना जे की आईज ते रेकग्निशन आहे, त्यानंतर व्हॉइस रेकग्निशन. या सगळ्यावरून तुम्ही ऑथेंटिकेशन काय करत असतात, चेक करत असतात, ते ऑथेंटिकेशन देत असतात. त्यानंतर आहे मोबाईल ऑथेंटिकेशन. सो मोबाईल ऑथेंटिकेशन सगळ्यांनी अटेंडन्स राहता, परत सांगतोय मी, अटेंडन्स तुमच्या चॅटबॉक्सवरूनच बघेन मी. So mobile authentication is the process of verifying user via their device or verifying the device themselves. This let us user log into secure locations or resources from anywhere. The mobile authentication process involves multi-factor authentication that can include one-time password, biometric authentication, or QR code validation. मोबाईल ऑथेंटिकेशन मध्ये कसं असतं की एखादं पॉपअप येतं तुम्हाला, एखाद्या वेळी मेसेज येतो ज्यामध्ये तुम्ही व्हेरीफाय करता की तुम्ही लॉग इन केलेला आहे किंवा नाही, ठीक आहे. की डिव्हाइसवरून तुम्ही एखादा डिव्हाइस, असं फॉर एक्झाम्पल पुन्हा एकदा मी, तुम्ही फेसबुकचं असेल किंवा जीमेलचं घेतो मी एक्झाम्पल. जर टू फॅक्टर ऑथेंटिकेशन तुम्ही लावलं असेल, त्यामध्ये बघा तसं येतं की तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशन येतं की तुम्ही लॉग इन केलेलं आहे की नाही. तुम्ही येस केला तर त्या ठिकाणी ते लॉग इन होईल, अदरवाईज त्या ठिकाणी लॉग इन होणार नाही, जरी पासवर्ड तुमचा करेक्ट असला तरी. सेम फॉर द फेसबुकला पण सेम गोष्ट आहे. त्या ठिकाणी काही व्हेरीफायच्या गोष्टी आहेत ज्या ठिकाणी मोबाईलला कोड येतो किंवा ईमेलला कोड येतो. सो अशा प्रकारच्या गोष्टी या मोबाईल ऑथेंटिकेशनमध्ये यूज केल्या जातात, जेणेकरून तुम्ही मोबाईलवरती व्हेरीफाय ठेवले की मोबाईलवरून समजू शकता की ऑथेंटिकेशन
करेक्ट होते की नाही किंवा कोणी लॉग इन केले की नाही ते तुम्हाला त्या ठिकाणी जर क्रॅक करायचा सिस्टम प्रयत्न केला तर तुम्हाला ते समजू शकतो. त्यामध्ये QR कोड व्हॅलिडेशन्स पण आहेत, ज्यामध्ये एखाद्या वेळी तुम्ही काय करता, स्कॅन करता QR कोड आणि त्या ठिकाणी पेमेंटसाठी वगैरे यूज करत असतो किंवा एखाद्या वेळी एखादी माहिती वगैरे चेक करण्यासाठी, प्रोफाईल चेक करण्यासाठी वगैरे बघत असतात. सो दॅट इज अ मोबाईल ऑथेंटिकेशन. त्यानंतर आहे कंटिन्युअस ऑथेंटिकेशन. So with continuous authentication, instead of user being either log in or out, a company application continuously computes an authentication score that measures how sure it is that the account owner is individual who is using the device. ह्यामध्ये कंटिन्युअस ऑथेंटिकेशनमध्ये जेव्हा तुम्ही लॉग इन करता, लॉग आउट करता, त्यावेळी काय केलं तर बघितलं जातं किती वेळा लॉग इन केला आहे, किती वेळा नाही केला आहे, ठीक आहे, किंवा कोणत्या कोणत्या सिस्टीमवरून लॉग इन केलेलं आहे. फॉर एक्झाम्पल एखादी कंपनी आहे, त्या कंपनीवरती एम्प्लॉईज आहेत, जवळजवळ 50 एम्प्लॉय असेल एका कंपनीमध्ये, तर ते 50 एम्प्लॉयनी लॉग इन केले की नाही, ठीक आहे, मग 50 सिस्टीम मला त्या ठिकाणी लॉग इन दिसल्या पाहिजे, म्हणजेच काय त्या ठिकाणी कंटिन्युअस ऑथेंटिकेशन आहे. अशा प्रकारे ते चेक करू शकतो. त्यानंतर जर तुम्हाला व्हेरीफाय पण तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, ठीक आहे, ऑथेंटिकेशन द्यायचं की नाही. या सगळ्या गोष्टी कंटिन्युअस ऑथेंटिकेशनमध्ये असतात, की सपोज तुम्ही लॉग इनचं पण व्हेरीफाय करा किंवा अदरवाईज सिस्टीम बघू शकता की कुणी लॉग इन केलं, कुणी नाही लॉग आउट केलं आहे, ठीक आहे, लॉग आउट आहे की लॉग आउट नाही आहे, लॉग इन आहे की नाही, हे सगळं त्या गोष्टीवरती चेक करू शकता. त्यानंतर आहे API ऑथेंटिकेशन. आता API ऑथेंटिकेशनमध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली आहे API की आणि दुसरी आहे ऑथरायझेशन, ओपन ऑथरायझेशन दॅट इज. सो त्या आपण बघूया की API ऑथेंटिकेशनमध्ये काय. सो द स्टँडर्ड मेथड्स ऑफ मॅनेजिंग API ऑथेंटिकेशन्स आर HTTP बेसिक ऑथेंटिकेशन दॅट इज API कीज और ओपन ऑथरायझेशन. आता HTTP बेसिक ऑथेंटिकेशन, नंतर API की आणि नंतर ओपन ऑथरायझेशन, हे काय त्या टर्म बघूया. HTTP basic authentication मध्ये काय होतं, that server request authentication information, that is username password from the client, and the client then passes the authentication information to the server in an authorization header. तुम्ही युजरकडनं काय करता किंवा क्लायंटकडून काय तर लॉग इन आयडी पासवर्ड किंवा युजर नेम पासवर्ड त्या ठिकाणी येत असतं आणि युजर नेम पासवर्ड आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी काय करत असता ते व्हेरीफाय करून चेक करता आणि ते पास करता. ऑथेंटिकेशन काय करता, सर्व्हर चेक करतो, सर्व्हरला इन्फॉर्मेशन आहे ती. So the authentication, that server request authentication information, that is a username password from a client, and then it passes to the next whatever system. ओके, जसं की तुम्ही लॉग इन आयडी पासवर्ड टाकता, क्लायंटला सर्व्हर ते चेक करतं बरोबर आहे की नाही आणि त्यानंतर तुम्ही काय करता, लॉग इन सक्सेसफुल करत असता. दॅट इज अ बेसिक ऑथेंटिकेशन, HTTP बेसिक ऑथेंटिकेशन. त्यानंतर API की ऑथेंटिकेशन मेथड. That is, first time user is assigned a unique generated value that indicates that the user is unknown. Then each time the user tries to enter the system again, his unique key is used to verify that he is the same user who entered the system previously. या ठिकाणी चेक केलं जातं असं की त्यामध्ये 2-3 स्टेप असतात की 2-3 स्टेपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या की असतील, त्या वेगवेगळ्या की जर तुम्ही 2-3 वेळा त्या करेक्ट टाकताय तर त्यावेळी तुम्ही ऑथेंटिकेट आहात युजर असं समजलं जातं. सपोज मग त्यामध्ये स्टेप्स असतील की एकदा व्हेरीफाय करायला तुमचं की पासवर्ड कुठला आहे, त्यानंतर तुमचा कोड चेक करेल, त्यानंतर आणखीन काय असेल व्हेरिफिकेशन ती मेथड चेक करेल, त्यानंतर जर की जेणेकरून तुम्ही ऑथेंटिकेट आहे की नाही हे बघण्यासाठी, ठीक आहे, ज्यामध्ये काय असतात वेगवेगळ्या मेथड्स असतील की 2-3 टाइम्स ते काय केलं जाईल, ऑथेंटिकेशन चेक केलं जाईल. जसं पासवर्ड टाकताय तुम्ही, एकदा पासवर्ड टाकल्यानंतर पुन्हा एकदा काहीतरी नवीन की असेल किंवा नवीन OTP असेल तर पुन्हा टाकताय, म्हणजेच काय ते दरवेळी चेक केलं जाईल की हाच युजर आहे तो ऑथेंटिकेट करतो की नाही. एकदा जर कोणतरी ट्राय करत असेल तो एकदाच ट्राय करून काय होईल, तो त्या ठिकाणी फेल होऊ शकतो. बट मल्टिपल टाइम तुम्ही जर करेक्ट इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी टाकत असाल तर ती ऑथेंटिकेशन करेक्ट आहे, सक्सेसफुल होईल त्या ठिकाणी लॉग इन. दॅट इज वन API ऑथेंटिकेशन. त्यानंतर आहे ओपन ऑथरायझेशन. आता ओपन ऑथरायझेशन काय आहे या ठिकाणी की इज अन ओपन स्टँडर्ड फॉर टोकन बेस्ड ऑथेंटिकेशन अँड authorization on the internet. That OAuth or open authorization also user account information to be used by third party services such as Facebook without exposing the user password, or open authorization act as an intermediary on behalf of the user providing the services with the
with an access token that authorizes specific account information to be shared. आता ह्या ठिकाणी ओपन ऑथरायझेशनचं एक्झाम्पल आणि फेसबुक म्हणून दिलेलं आहे की ओपन ऑथरायझेशन म्हणजे तुम्ही एखाद्याची इन्फॉर्मेशन बघताय विदाउट युझिंग हिज लॉग इन आय डी और पासवर्ड. त्याचं लॉग इन आय डी पासवर्ड न बघता किंवा न एंटर करता तुम्ही त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी बघताय. ठीक आहे, दॅट इज ओपन ऑथरायझेशन. म्हणजे जे काही डिटेल आहे ते फक्त त्यामध्ये तुम्ही चेंज करू शकत नाही, त्यामध्ये काय बाकी तुम्ही करू शकत नाही, पण इट इज ओपन टू ऍक्सेस दॅट इन्फॉर्मेशन, पर्टिक्युलर इन्फॉर्मेशन. इट मे बी डिपेंड ऑन दॅट पर्टिक्युलर युजर, त्यांनी कुठली कुठली इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी पब्लिक केलेली आहे ती. सेम फॉर ऑल सोशल मीडिया अकाउंट्स. तर हे जे आहेत ते आहे ओपन ऑथरायझेशन. तुम्ही API की मध्ये पण फेसबुकचं एक्झाम्पल घेऊ शकता. जर तुम्ही कुठलं सोशल मीडिया यूज करत असाल तर त्यामध्ये पण अशा गोष्टी होत असेल. जर मल्टिपल टाइम्स चुकीचं जर त्या ठिकाणी लॉग इन आय डी होत असेल, लॉग इन पासवर्ड, तर त्यावेळी पण ते API की ऑथेंटिकेशन केलं जातं. त्यानंतर HTTPचं पण आहे, बेसिक ते माहितीच आहे. त्यानंतर आहे ओपन ऑथरायझेशन, जे की ज्यामध्ये इन्फॉर्मेशन जी काय आहे ती काय असते, ओपन टू ऑल असते. So this is the method, 8 methods or 8 types of method for the authentication. ह्या 8 टाईपच्या आपण ऑथेंटिकेशन मेथड्स जे आहेत त्या बघितल्या आहेत. त्यानंतर आहे युजर ऑथेंटिकेशन वर्सेस मशीन ऑथेंटिकेशन. आता मशीन ऑथेंटिकेशन और मशीन also need to authorize their automated actions with a network or within a network. Online backup services, patching or updating system, remote monitoring systems such as those used in telemedicine and smart grid technology all need to securely authenticate to verify that it is a authorized system involved in any interaction or not a hacker. Yes. सो मशीनला पण त्या ठिकाणी ऑथरायझेशन किंवा ऑथेंटिकेशनची गरज असते. कधी सपोज पॅच अपडेट करायचं असेल तर, नंतर रिमोट मॉनिटरिंग सिस्टीम्स किंवा एखाद्या वेळी ऑनलाईन बॅकअप घ्यायचं असेल, ह्यासारख्या सर्व्हिसेस असतील त्यावेळी पण मशीनला किंवा सर्व्हरला त्या ठिकाणी ऑथेंटिकेशन पण गरजेचं आहे. सो त्यानंतर आहे ॲडिशनल युजेस फॉर ऑथेंटिकेशन. त्यामध्ये ऑथेंटिकेशनच्या आणखीन त्यामध्ये युजेस दिलेले आहेत त्यांनी, ज्यामध्ये SSH दॅट इज सिक्युअर शेल जे आहेत ते पॉईंट आहे. त्यानंतर आहे IP सिक्युरिटी. हे 2 पॉईंट्स त्यामध्ये आहेत, ते आपण वन बाय वन बघूया. ऑथेंटिकेशनमध्ये कुणाला काही क्वेश्चन असेल तर विचारलं तरी चालेल. मेथड्स बघितले ऑथेंटिकेशनचे, त्यामध्ये समजले टाइप्स ऑफ ऑथेंटिकेशन और टर्म ऑथेंटिकेशन. ठीक आहे, त्यानंतर बघूया सिक्युअर शेल. It is available for the most versions of Unix as well as Windows system. That secure shell protocol is used for secure remote login from one computer to another. It provides several alternative options for strong authentication, and it protects the communications security and integrity with the strong encryption. It is secure alternative to the non-protected login protocols such as Telnet, R-Login, अँड इनसिक्युअर फाईल ट्रान्सफर मेथड सच एज FTP. यामध्ये हे सिक्युअर शेल जो एक प्रोटोकॉल आहे तो काय केलं तर एक सिक्युअर लेअर यामध्ये आणखीन एक ॲड झाले विंडोज किंवा युनिक्स सिस्टीममध्ये असेल, जे काय केलं जातं तुमचं ऑथेंटिकेशन हे स्ट्रॉंग केलं जातं, चेक केलं जातं त्या ठिकाणी, आणि त्यामध्ये तुमचं प्रोटेक्शन हे दिलं जातं सिस्टीमला ह्या प्रोटोकॉलमुळे, जे की टेलनेट आहे, R-Login सारखे त्या ठिकाणी दिले आहेत त्यांनी प्रोटोकॉल त्यामध्ये नाही, आणि फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल ह्यामध्ये त्या ठिकाणी भेटत नाही. तर ते SSH आहे. त्यानंतर आहे IP सिक्युरिटी. IP security is one of the new first words that this day in networking security area. It's becoming a very popular and also standard in most operating system. Windows 2000 fully support IP security, and that most probably where you are likely to find it. Routers this day also support IP security to establish secure links and to ensure that no one can view and read data they are exchanging. So when the original IP specification was created, it didn't really include much security mechanism to protect it from the potential hackers. Where
टू रिझन्स दे डिडंट गिव्ह अप IP सम काइंड ऑफ सिक्रेट. आता ह्यामध्ये IP सिक्रेट का दिलेली आहे, तर जेव्हा तुमच्या नेटवर्कमध्ये एखादा डिव्हाइस असेल, तर नेटवर्कमध्ये डिव्हाइस असताना जेव्हा तुम्ही इन्फॉर्मेशन एक्सचेंज करता, ती इन्फॉर्मेशन एक्सचेंज करताना ती इन्फॉर्मेशन ही सिक्युअरली त्या ठिकाणी एक्सचेंज झाली पाहिजे. त्यामध्ये कुठलाही डेटा हॅक करता कामा नये, कुठलाही डेटा त्या ठिकाणी चोरीला जातात किंवा त्या ठिकाणी थर्ड पर्सननी बघता कामा नये. सो त्यासाठी हे IP सिक्रेट दिलेले आहे की जेणे तुमचं कम्युनिकेशन हे नेटवर्कमध्ये सिक्युअरली व्हावं. सो दिस इज द टर्म IP सिक्युरिटी. आणि त्यानंतर जी टर्म आहे ती आहे ऑथरायझेशन. ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ठीक आहे. आज आपण काय बघितलं, ऑथेंटिकेशन म्हणजे काय, ऑथेंटिकेशनची डेफिनेशन किंवा इंट्रोडक्शन आपण ह्यामध्ये बघितलं, त्याचं एक्झाम्पल बघितलं. त्यानंतर टाईप्स ऑफ ऑथेंटिकेशन मेथड्स कोणत्या आहेत, त्यामध्ये 8 टाईप्स आहेत ऑथेंटिकेशन मेथडच्या, त्या बघितल्या. ठीक आहे. बाकीचे जे पॉईंट्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. थँक्स फॉर द जॉईन. अटेंडन्स मध्ये टाकला असेल तर चॅट बॉक्समध्ये टाकून घ्या.